एकूणच शेतकऱ्यांचा हा आक्रोश दिवसभर ऐकायला मिळाला, मात्र यासोबतचाच आणखी एक महत्वाचा तपशील, तो म्हणजे भारत निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत बिहार विधानसभेच्या निवडणुकांची घोषणा केली। कोरोनाच्या संकटातही बिहारमध्ये निवडणुका होणार आहेत, संसर्ग रोखण्यासाठी लाखो हँडग्लोव्हचा वापर करणार असल्याचं भारत निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेत सांगितलं। नामनिर्देश पत्रात भरताना गर्दी नको असंही सांगण्यात आलंय। 80 पेक्षा अधिक वर्षांच्या नागरिकांना पोस्टल मतदान करता येणार असल्याचं भारत निवडणूक आयोगानं म्हटलंय। आजची ही मोठी बातमी, बिहार विधानसभेच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे, कोरोनाच्या संकटातही बिहारमध्ये निवडणुका होणार असल्याचं आपण पाहतो। More than 7 lakh units of hand sanitizers, about 46 lakh masks, about 6 lakh PPE kits, 7.6 lakh units of face shields and about 23 lakh hand gloves have been arranged. For the voters, that is 77.2 crore single-use hand gloves have been specifically arranged when they press the EVM, etc. बिहारच्या निवडणुका घोषित झाल्यात। जसं निवडणूक आयोगाने सांगितलं की कोरोनाच्या काळामध्ये अतिशय मोठी ही निवडणूक आहे, त्यामुळे एक प्रकारचा तो चॅलेंज आहे, पण मला विश्वास आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर जो सामान्य माणसाचा बिहारमध्ये विश्वास आहे आणि त्यासोबत नितीश कुमारजी, सुशील मोदीजी यांच्या सरकारने केलेलं जे काम आहे, यामुळे बिहारमध्ये अतिशय प्रचंड मोठा विजय हा एनडीएला त्या ठिकाणी मिळेल, हा मला विश्वास आहे।